गांजा विकणाऱ्याला सोडून ओढणाऱ्याला पकडतात असं स्पष्ट वक्तव्य पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं आहे। असंख्य वेळी मी टिप दिलेल्या आहेत की बाबा इथे हा बसलेला आहे, या गोष्टी सुरू आहेत, तुमचे लोक पाठवा। पण 9 महिने झाले कुठल्याही प्रकारची हालचाल। नेहमी मला असा अनुभव यायचा, गांजा ओढणाऱ्याला पकडलं जायचं, गांजा विकणाऱ्याला सोडून दिलं जायचं। आणि हेही मी आमच्या पोलीस का जे माझा आता पत्रकार परिषद बघत असतील बारकाईने, मी जेव्हा ह्या पद्धतीची कारवाई करण्याचे आदेश देत होतो तेव्हा तुमच्यातले काही अधिकारी हे त्या मटका जुगारवाल्यांना त्या गांजा आणि ह्या सगळ्यांना विकण्याला जाऊन माझी भीती दाखवून असलेला रेट डबल करायचे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।